लिक्विड नायट्रोजन आणि आपण हे काही आपल्या फळांवर टेस्ट करणार आहोत, गुलाबावर टेस्ट करणार आहोत, मिरचीवर टेस्ट करणार आहोत, चिकूवर टेस्ट आणि सफरचंद आणि लिंबूवर आपण आज टेस्ट करणार आहोत. तर आपण आपलं सेटअप खूप सिंपल आहे. आपण लिक्विड नायट्रोजन या बाउलमध्ये घेणार आहोत, त्यात आपले फळ ठेवणार आहोत जे काय असेल ते, आणि त्याला ह्याच्या साह्याने बाहेर काढणार आहोत आणि त्या फळावर आपण हातोड्याने मारून टेस्ट करणार आहोत. चलिए शुरू करते. सो लेट्स स्टार्ट. लिक्विड नायट्रोजनची एक खूप कमाल गोष्ट आहे की ते जेव्हा आपण एअरला एक्सपोज करतो ना, ते खूप मस्त असे क्लाउड देतात. खूप असं थंड झालं इथं आता सगळं आणि खूप असं भारी दिसतंय आपलं सफरचंद. आता खूप असं वाळून गेलं झालं आपलं सफरचंद. आपण बघू शकता कसं दिसतंय. Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on. तर मित्रांनो, आपला मागाचा ग्लास बाउल होता तो फुटला. ते काय झालंय, एकदम रॅपिड हीट एक्सचेंज झाली ना की एकदम लोअर किंवा हायर टेम्परेचरला आपला ग्लास झाला की मग तो ब्रेक होतो. मग आता आपण हा स्टीलचा बाउल घेतलाय, त्यात आपलं मग असं फळ ठेवलंय, ते फारसं गार होऊन दिलं नाही आपण खेळ, आणि त्यात आपण थोडंसं अजून परत थोडं लिक्विड नायट्रोजन घेऊ. तर लिक्विड नायट्रोजन आपण जेवढं घेतलं ते सगळे इव्हॅपोरेट झालंय. आता आपलं सफरचंद आहे. आज नॉर्मली सफरचंद बीट केलं तो चिरडायला पाहिजे, पण हा काय होता आपण बघूया. तुटला. बहुत सही चीज आहे यार ये. तर मित्रांनो, कोथिंबीर अशी आपण या बाउलमध्ये टाकून घेऊया. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. बाहेर काढतो. आपण बघू शकतो तर आता नेक्स्ट आपण एक्सपेरिमेंट करणार आहोत ह्या गुलाबावर. तर हे गुलाब आपण ठेवूया बाउलमध्ये. असं सुंदर असं हे पांढरं शुभ्र असं गुलाब आहे, आणि त्याच्यावर हे थंड असं लिक्विड नायट्रोजन टाकूया. खूप असं विचित्र आवाज काढतंय, खूप असं थंड वाटतंय. काही पाकळ्या तर ह्याच्या हातात सुटल्या. तर हे सुंदर असं गुलाब
आता यासोबत आपण याला अलगत असं धरायचं. खूप असं गार असं वाटतंय आणि पाकळ्या अशा खूप माझ्या हाताला असं खूप असं मिरची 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 नजरे तिरची. तर मित्रांनो आपण या तिरची तिखट मिरचीवर आता शॉर्ट करणार आहोत. तर आपल्या निकुंडाची जर आपल्याला पुरावा आणि जास्त आपल्याला यूज करता यावा म्हणून आपण लिंबू आणि मिरची एक सोबत टाकले. तर आपण काय करणार आहोत, तर ह्यात आपण पहिलं लिंबूला बाहेर काढून किंवा पहिली मिरची बाहेर काढून आपण त्याला हातोड्याने स्मॅश करणार आहोत. तर आपण आपलं लिक्विड नायट्रोजन घेऊया. खूप असं लिक्विड नायट्रोजन आहे. ओ शेट, अरे काय नक्की तडकतंय काय समजा. बाउल खाली चिकटतोय हा. तर ही मिरची आपली मिरची. तर आपण या मिरचीचं काय होतंय पाहूया. वा, व्हॉट अन एक्सपिरियन्स ब्रो. नेक्स्ट ते पण खूप तिखट होणार आहे नॉर्मल. अरे यार काच आहे का काय, तुम्ही बघू शकता. ते आपली अजून एक मिरची ही एवढी कोल्ड झाली दिसत नाही. तर हा आपला लिंबू लिक्विड नायट्रोजन मध्ये हे केलेला. आपण बघू शकता किती ॲटमॉस्फिअर एकदम सिनेमॅटिक झालेला आहे. आता आपण ह्याला स्मॅश करणार होतो. आपण बघू शकता लिंबूची काय अवस्था झाली. नॉर्मली आपण एखाद्या लिंबूवर जर हातोडा मारला तो जो चेंबल, पण हा क्रॅक गेलाय. अजून आपण ते अजून एकदा स्मॅश मारतो. तर आपला लिंबू आतून फारसा असं गार झाला नाहीये, पण बाहेरची लेअर आता आपण हा चिक्कू स्मॅश करूया. फारसा कठीण झालाय, काही जागेवर अजूनही कमजोर आहे असं वाटतंय, काही बराचसा पार्ट त्याचा कठीण झालेला आहे. ओ शिट, आपण बघू शकता इथं क्रॅक गेलेला आहे. अजून एकदा आपण स्मॅश करूया. तर हा चिक्कू तुटलेला आहे. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.